सब लोग आओ रे, अंदर क्या बेटा, आओ रे, क्या डरता है? और शायद तुम्ही भाई इलिगल फिशिंग करते हो क्या आप? नाही आम्ही डीप असतले आज भितर वच ना पण सदाच जाता मरे तुम्ही सदाच कसे पोहता एक येत असते त्याला एकदा कोण पावले डीप असतले डीप खूप डेली येता म्हणून कंप्लेनी असता मरे तुम्ही डेली येऊन गोव्यान फिशिंग करता म्हणून तरी पूण तुमकां बॉर्डरी भितर येऊन गावना फिशिंग करपाक आम्ही तरी येता नाही आम्ही आज भितर होते ना मग ते गायला येतात म्हणजे तुम्ही फिशिंग करताले ऍक्च्युली फिशिंग करताले डीप डीप पूण तुमकां तुम्ही गोंयान पावले, भितून पावले तुम्ही गोंयान फिशिंग करपाक? भितर या नाही बाहेर असतात भायर ना ऑफिशियल 40 मीटर 40 पूण तुम्ही जर बॉर्डरीर नासल्यात भितर जाल्यार तुमकां कॅप्चर करपाचें नासलें न्हू तुम्ही भितर येयल्या म्हणून तुमकां धरल्या न्हू सो भितर येयल्या कशें गव्हर्नमेंटान की भितर वचनाका म्हणून तरी मागीर ते इलिगली आणि दोन बोटी आहा मरे तुमचे दोन्ही बोटी तुमच्या ओनर्स आहे तुमचं दोन्ही बोटी ओनर्स आहे